शेतकऱ्यांना कुठलीही मदत सोयाबीन करता नाही, कुठलीही मदत कापसावर बोंडअळी आली त्याकरता नाही, खोडकिडी करता मदत नाही, धाना करता मदत नाही, कुठल्याही प्रकारे शेतकऱ्याला या ठिकाणी मदत करण्यात आलेली नाही। यासोबत वीज बिलाच्या संदर्भात देखील अत्यंत फसवी घोषणा या सरकारने केली आणि त्यातही कुठलाही रिलीफ, खरं म्हणजे शेतकऱ्यावर आलेलं जे वीज बिल आहे त्याच्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात इंटरेस्ट जोडलेला आहे त्यामुळे त्यात 50% सवलत दिली तरी ते बिल 50,000-75,000 बिल जातं, त्यामुळे जोपर्यंत बिल सुधारून त्याला योग्य माफी मिळत नाही तोपर्यंत त्याचा फायदा होऊ शकत नाही।